नमस्कार, मी निवेदिता. निवीज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दाल वडा किंवा मसाला वडा कसा बनवायचा ते पाहतोय. तर पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, तर परफेक्ट असा टाइम आहे हा मसाला वडा बनवण्याचा. तर नक्की करून पहा, चवीला खूप छान लागतो. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा वडा तयार होतो. तर नेहमी तीच ती भजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर चवीत बदल म्हणून हा मसाला वडा किंवा डाळ वडा तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीची सुरुवात करूया. आज आपण डाळ वडा किंवा मसाला वडा कसा बनवायचा ते पाहतोय. तर 1 कप चण्याची डाळ घेतलेली आहे. इथे ही मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. तुमच्याकडे तेवढा टाइम नसेल तर तुम्ही कमीत कमी 5 ते 6 तास तरी ही डाळ भिजवून घ्या. तर इथे मी रात्रभर भिजवून घेतली होती. एका स्ट्रेनरवर काढलेली आहे, जेणेकरून त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते खालच्या बाउलमध्ये पडेल. तर लक्षात ठेवायचं आहे, डाळीमध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नाही पाहिजे. तर पूर्ण पाणी हे आपल्याला त्यातलं काढून घ्यायचं आहे. म्हणून 15 मिनिटं अशीच ही आपण स्ट्रेनरवर ठेवून देणार आहोत. आता इथे मी सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे डाळीतलं. 15 मिनिटं मी तशी स्ट्रेनरवर ठेवली होती. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. आपल्याला ही दळून घ्यायची आहे डाळ, पण त्याआधी आपण इथे 2 चमचे ही जी अख्खी डाळ आहे ती एका वाटीमध्ये साईडला काढून घेऊया. ती नंतर वापरणार आहोत आपण. तर 2 चमचे ही डाळ आपण काढून घेऊया. मी परत एकदा सांगतेय, पाण्याचा अंश अजिबात राहायला नाही पाहिजे डाळीमध्ये, नाहीतर हे वडे तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते आणि त्याला बाइंडिंग बसत नाही व्यवस्थित पाण्याचा अंश असल्यामुळे. तर आता ह्या डाळीमध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं टाकायचं आहे, जे मी आलं बारीक चिरून घेतलंय. खूप छान फ्लेवर उतरतो आलं लसणाचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अशा चिरून घेतल्यात, तर त्या टाकल्यात आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्यायचे, म्हणजे अगदी फाईन पेस्ट नाही बनवायची, ओबडधोबड असं फिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, कोर्स टेक्स्चर येईपर्यंत मी ह्याला असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे एका बाउलमध्ये टाकलेलं आहे. तर पूर्ण फाईन पेस्ट बनवली नाहीये मी. इथे छोटे छोटे डाळीचे तुकडे आहेत. तर 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तर तो टाकतीये मी आता ह्यामध्ये. त्याचबरोबर आता आपण जी बाजूला ठेवली होती शिल्लक डाळ 2 चमचे, तर ती टाकतीये मी. वडे बनवल्यानंतर छान क्रंच लागतो ह्या डाळीचा, त्यामुळे 2 चमचे डाळ टाका. आणि हे तांदळाचं पीठ आहे 2 चमचे, त्याला बाइंडिंग बसण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी. तर काही आता मसाले टाकणार आहोत आपण. तर अर्धा चमचा लाल तिखट टाकतीये, कारण मी हिरवी मिरची टाकली होती. तर थोडंसं लाल तिखट टाकतीये. 1 चिमूटभर हळद टाकतीये. 1 चमचा इथे धने पावडर टाकूया. आणि 1 चमचा आपण इथे जिरे टाकणार आहोत. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण इथे वापरू शकता. तर आता 1 चमचा जिरा टाकलेला आहे आणि अगदी चवीपुरतं मीठ टाकूया आपण. अर्धा चमचा मीठ टाकतीये मी इथे. बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून पीठ हे ह्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता ह्यामध्ये मी गरम तेल टाकतीये 2 चमचे. साईडला तेल गरम करत ठेवलेलंच आहे कढईमधलं, तर तेच तेल इथे मी घेतलंय. 2 चमचे तेल घेतीये, त्यामुळे वडे छान क्रिस्पी होतात आणि छान बाइंडिंग बसण्यास मदत होते. आता हाताने मिक्स करून घेऊया आपण, जेणेकरून हे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. तर पाण्याचा अंश नसल्यामुळे छान बाइंडिंग बसते अगदी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकल्यावर. आणि मग जर चुकून जरी डाळीमध्ये पाणी राहिलं आणि तशी तुम्ही मिक्सरला फिरून घेतली, तर मग पिठं जास्ती टाकावे लागतात आणि मग कुठेतरी पिठाची चव लागते वड्याला. त्यामुळे पाण्याचा अंश नसला पाहिजे. तर आता वडे आपल्याला तयार करायचे आहेत, तर हाताला थोडंसं तेल लावतीये, जेणेकरून हे पीठ चिटकणार नाही. आणि कितपत लहान मोठा तुम्हाला हा वडा बनवायचा त्याप्रमाणे एक गोळा काढून घ्या. आणि जसं आपण टिक्की किंवा कटलेट करतो, अगदी त्या हाताने असं चपटा किंवा फ्लॅट शेप द्या वड्याला. बारीक चिरलेली कोथिंबीर असेल तर जरूर टाका. सध्या माझ्याकडे नाहीये, पण तुमच्याकडे असेल तर जरूर टाका. तर 1 वडा तयार करून झालेला आहे. तर आता दुसरा वडा इथे आपण तयार करणार आहोत. तर सध्या पावसाळा हा सुरू आहे, पाऊस पडतोय मस्त. तर नेहमी तेच ते भजी खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. तर अशा ह्या वातावरणामध्ये हा मसाला वडा किंवा डाळ वडा हा तुम्ही नक्की करून बघा. छान आहे, चवीला अगदी छान लागतो. एकदम बाहेरून क्रिस्पी लागतो, आतून सॉफ्ट असतो. तर नक्की करून पहा.
तर सगळे वडे मी इथे तयार करून घेतलेत. कढईमध्ये तेल गरम करत आधीच ठेवलेलं होतं. तर आता आपण हे जे सगळे वडे आहेत ते तळून घेऊया. तर कढईमधलं तेल पण आता व्यवस्थित तापलंय. तर अलगद एक एक वडा आत सोडूया आपण. कढईमध्ये जेवढी स्पेस आहे तेवढेच वडे टाका. जर जास्ती टाकले तर ते एकमेकांना चिटकतील. अगदी 2 मिनिटं आता ह्या वड्याला आपण हात लावणार नाही आहोत. असं तेल सोडायचं व्यवस्थित आणि 2 मिनिटं जाऊ दिल्यानंतर जी खालची साईड आहे थोडीशी फ्राय झाल्यानंतर ह्याला पलटी करून आपण दोन्ही साईडनी असा ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे तळून घेणार आहोत. तर लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत हे वडे आपल्याला. जर तुम्ही हे माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असताल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आता इथे सगळे वडे जे पहिल्या बॅच मधले आहेत ते मी तळून घेतलेत. तर एका स्ट्रेनरवर काढू आपण, जेणेकरून जे एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते परत कढईमध्ये वापस जाईल. तर अख्खी डाळ आपण इथे 2 चमचे वापरली आहे. त्यामुळे हे जे वडे खाताना ना खूप मजा येते. त्या डाळीचा जो क्रंच लागतो तो खरंच खूप अफलातून लागतो आणि चव पण खूप छान लागते. वडे खाताना छान मजा येते हे वडे खाताना. नक्की करून पहा तुम्ही एकदा. तर आता उरलेले वडे मी तळून घेणार आहे. अगदी त्याच पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर भरपूर भजे पाहिलेत आपण ह्या आधी. भरपूर भज्यांच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. प्लेलिस्ट आहे स्नॅक्स म्हणून, तुम्ही जाऊन चेक करू शकता हवं तर तिथे. तर काहीतरी चवीत बदल म्हणून हे डाळ वडे किंवा मसाले वडे जरूर बनवा तुम्ही. तर दुसरी बॅच पण झालेली आहे. तर आता हे पण आपण एका प्लेटमध्ये काढू. तर सगळे वडे मी आता ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. पाहू शकता मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये हे सर्व करणार आहोत. पण त्याआधी हे वडे खाण्यासाठी मिरची तर तयार झालीच पाहिजे. तळलेली मिरची तर पाहिजेच. त्यामुळे आता मी तळलेली मिरची तळून घेणार आहे, हिरवी मिरची. तर मिरची स्लिट करून घ्या, म्हणजे चीर पाडा आधी मिरचीला, जेणेकरून ती फुटणार नाही आणि अंगावर तेल उडणार नाही. आणि ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता मध्येच तेलामध्ये डीप करायचं मिरचीला, परत वरती काढायचं. अशा पद्धतीने मिरची तुम्ही तळून घ्या. तर हे वडे तुम्ही हिरव्या चटणी बरोबर सर्व करू शकता. लहान मुलांना देणार असताल तर केचप बरोबर सर्व करू शकता. मला तर तळलेल्या मिरची बरोबर खूप आवडतात, छान लागतात. तर आता इथे आपण हे जे मसाला वडे किंवा दाल वडे आहेत आपण एका प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत. तर थोडंसं मीठ टाकूया मिरचीवर आणि लिंबू पिळून हे वडे तुम्ही खाऊ शकता. मस्त लिंबू पिळायचं मिरचीवर आणि ह्या वड्याचा तुम्ही आस्वाद घ्या. मुलांना करत असताल तर टोमॅटो केचप बरोबर सर्व करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय. Thank you for watching. Please like, share and subscribe and also press the bell button.